ते पिंकेचा बघ जा मी जेवण घरात वाटेल ती कोणता असेल का कसं होणार बघा कोणाचं कोणाचं वास भारी लो पप्पा खरंच तू का नाक चोनला नाक तुझा चोनला काय बनवतात कोबीच्या तर अशा प्रकारे कोबीच्या काय बालू काय गो काय गो बालूचे नाही कोबीचे कोबीच्या वड्या कोबीचे काय हो गड्डू कोबीचे गड्डू तयार होत आहे पप्पाने बनवले आमच्या कोबीच्या गड्ड्या हा कोबीच्या आलू बनतात ना का कोबी आलू म्हणतो आलू म्हणजे बटाटा अरे कोबीच्या पानाच्या फेंदुरल्या म्हणून सांग काय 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 कोबीच्या पानाच्या फेंदुरल्या फेंदुरल्या आजी काय गेली हा ही बघा माझ्या आजीची बहीण हे बघ तुझे भाचे हे बघ भाचे रेसिपी बनवतात हे बघ अरे बोल हो बोला हे बघ कोबीक शिजत घातल्यानी हा कोबीक शिजत घातल्यानी हा कोबी कोबी हा ते का हो बघ शिजत घातल्यानी हा हो बघ हा मग ह्या बघ पिंके ह्या बघ पिंके घ्याचे बरी काय खात काय घ्या खात काय मामा करून ही आमच्या आजीची बहीण लय भाऊ आणि पूनमताई रे खाली बघ रे बाबा घ्याचे कशी आहे तू आजचे बर्थडे ऐका का देत नाही परत आता कडचा ये गारे ते मांजरेकर हाय हो हो हाय हे नाना कसं जर माका दिसन ते परत हळदीच्या पानातले मासे मुंबईत पाठव म्हणता पाठवते हळदीची पानं हा पूनम पाठवणार तुका मुंबईत हळदीच्या पानातले मासे काय घे वाजाप काढला की तर आज पिंकी आमचा काय बनवता काय बाबा खयची रेसिपी आणली असतो नवीन आहे कट लाव मग स्पेशल बघतात चष्मेक त्याचे चिकटा कावे ना खाताना तुका समजत ना मग हा पुस्तक बघतोय ट्राय करून खेका चिकट नाही ते पातळ होताला पातळच होया तर कुरकुरीत होताला पीठ निकळा नाही तो बाजार जाऊन देत मी सांगलेला अंक पटाचा नाही मी सांगलेला अंक पटणारच नाही मी सांगतो त्याचा पीठ घाल पिठात मीठ घाल ना पातळ दिसत की ना बघूया काय करतात बाबा कोबीची आहे आधी आम्ही ट्राय पाना हळूवड्यासारखे लावूचे म्हणून पीठ घट कर हा शाबाश बरोबर बोललस तू या बरोबर आहे तुझा मग पोळ्याच्या हातात खोलीत पीठ घट नको काय पिंके तू खैसून इलो अरे पान सारखं येणार आता हळूवड्याची पानं ती हळवड्याचं असं नाही ते खेचा असं दे पान शिजत टाकलेलं घातलं दुसरं घातलंय बघ लागला काय पीठ घेतलं ना पप्पांची रेसिपी नाही मी सांगलंय तेव्हा तुमका काय झालं बरोबर पीठ घाल आपला तर करा
मागणार आहे मी घर मध्ये मागले उगीत नाही त्याचं नाव ठेवलं पुणग्या म्हणून हे आजच्या करायचे रस्त्यात चिरून ह्याच्यात पीठ घालून कोळसवून अशी ताबा ह्या करून तो वेगळं मेनू आहे तू सांगतात तो हे करतात तसाच कर अळवड्यासारख्या घन पानात चिपटा पाय आपला तर खरा करता नाही म्हणून आणि त्याच्यावर पण दुसरा पान लागवड मी तुला सांगते ऐक अळवड्यासारख्या नाही पातळ चिकटलं तर अळवडी कुरकुरीत येतात मी एवढ्यात कापून त्याची कोबीची भजी केलं असतं मी केलं मंचुरियन भजी केलं असतं एक माझ्या हा कांदो चायनीज आला आमका काय चाललं रे तुझ्या जिलाच्या आरडा काय तुझं जीव तुझ्या विचार को ह्या कसा वळवळ होता हा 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 तसंच हा, करता तुमका उगाच वाटतं आहेच आपला बरा तुम्ही तिकडे काय तर करा खयची ती रेसिपी बनवा मी आपला या करतोय भाकरे वाचतोय होय ना गे बेसन घालू होय भाकरे बघतोय बाबा घालू बेसन अजून बाजूची हो कितीचे वाजता तू नाही ते आता 5 जण आम्ही पूनम येत आधी एक बनव घेतल्या पूनमचा पूनम जसं काय धाच खाणार आहात. काय सांग आज कधी नाही इलय नव्हतेच आता मग तू काय मग नव्हते का तू काय हा या बरोबर रवलं नाही कसा पप्पा न कसा कधी रवलं नाही फुकटची बॅम बॅम करीत होतो. कसा पप्पा न फुकट ठरवलं मग डाऊट मग बाकी काय खात असो बॅम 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 नाही तर काय बॅ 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 आणीचा पडा भाडा भाडा पीठ आणखी वया काय भाऊ नाना गप कसे नाना बघतात तू अरे नानांका आजची रेसिपी तरी दिलास तरी हो नाना तू पहात दुखता खायची माका द्यावं कधी दुपारी केलं काय हो आधी वाईट थांबा जरा त्या टँगला होऊन दे नारळाची कापा खाला नारळाची कापा खेळाय किती वेळ ढवळ तेवढ्यात मी झालं करू नको कोण पीठ गेले लय जोरात बोलू नको फाटात ता ते का कळता फाटला नाही बस बस अगो ते गोल हे होत नाही ना की पाना अर्धी फाडून घेऊ होईल हा मधनं म्हणजे ती शिधी पाना अहो अशी लाटण्याने ही करू होती म्हणजे ती सरळ झाली मग अरे गो तू लाव गो लाटणे नाही गो होत्या रिस्त्री मार जा सांगत होते तुका इस्त्री मार पावली ते काय होत कोबीच्या पानांवर इस्त्री मारा मग बरोबर होईल. चला उलट इस्त्री मारायची मार उलट टाक टाक मी बरोबर काय नाका कळत नाही की थांब होत्या पानावर कांदा खोबरा घाल थांबावं जरा. ऐकाव ह्या तुमचं काम नाही ह्या पुष्पानच करूचा कळलं ना तुमका जमणार नाही तुम्ही किती काय केलास म्हणून आता पुष्पा का मध्ये गाठावलं पुष्पक म्हणजे पुष्पक माहिती आहे घाणे नाही पुणग्यार क्या की पुष्पा म्हणजे काय फालतू वाटलायची काय तुम्ही आता तिकडे आडवली वर्षाबरोबर गेला म्हणून सोडून द्यावा किती ती आणि ही एक माका धाव. एकट्या कुराची नाही आता हा आता हे कर काय करू दुडू तुका शिकवतात कसा करायचा मग तू सांगाक बरा पडशी मग पुणग्याच्या काय आजच्या स्मो अडकले लोक सांगतो बुरटे हे असं डोल. आज सकाळी अडकलो त्याच्या केसात हे असं कसे हा आणि असं डोल. गोल गोल याच्यावर काय तमाका सिस्टीम हे नाही हो, दोघा चौघा व्हायचा कच्चा आमचा काय बाबा भाकरी वाटाण्याची भाजी देते का पिरपिरवा नुसतो यो तांबडं पाड हगलो काय बघ ह्याका वापूया म्हणतं आणि हे वापलेली अहो अळवणी वापलीचा पीठ भुतूला भाजाक नको हा वापू कोण काय मास्तर तू काय माहिती आम्ही आज try करूया. ट्राय केलोय गो तुझा पाणी ठेवता मी आता लावतोय त्या बरोबर नाही लावलं चल मी लावतोय तू हात घातलाय मी तू या पाणी ठेवता चल तिकडे काय या? ठेवता ना पाणी घे का आंघोळी काय ह्या म्हणजे त्याका धावता दिल्लीपर्यंत व्हिडिओ होते तो घे कशा चुलीवर पाणी ठेवतो मग तिने आज केल्या ना नारळाची कापा केल्या वापू नाही का बाय कोण उघड वेगळ्या पद्धतीत केल्या ना हा? हो तुमका नाही भेटला आधी मग मोठा जाऊ. मोठा की पान रेसिपीचं ना हा सांग कोबीच्या गड्डू गडची नाही, वड्या अळवड्या कोबीच्या वड्या कशा वड्या. हळूहळू हळूचो काय प्रश्न येलो कोबीच्या वड्या पण घे कोबीचे काय गड्डू त्यांच्या काय ऐकू नको कोबीच्या वड्या कोबीच्या वडे हे थांबा व्हायचं उच्च जो काय गेलो त्याला चण्याला पीठ लावायचं नाही बस माझ्याकडे काय रे खाऊ देतोय जेव हे का कोण घरात 5 मिनिटं जरा थंय बस जरा शांती घे कोण आहे ते? शांती हे बोल जरा. त्याका भाकरी दिमून आणि मोकळं करून द्या तुझा त्यांच्या बरोबर तू इल्यार पुणग्याला आलाव कसं होतं काय माका समजत नाही पुणग्याचे जायचंय आला पुणग्याने जील हा जसं काय मी नसताना काय आरड असता होय घराकडे किती आमच्या शांत असतं बोल ना तू इलस किती वळवळणे पण त्याच्या अंगात भरता त्या झाला ना की केता घी त्या केता झाला की नंतर मोबाईल बरोबर खेळत कुदत राहा होया
एकमेला पोरगी नाही त्यामुळे तो कंटाळता. कट करणाऱ्या काय कट करूचा तर मग गोंधळ पाडता तू. अरे होय बिचारू दमलो हा. ना बघ कोबीचं गड्डू त्याका रक्षाबंधनचा फोन तरी करा. केलंय. केलास नाही गड्डू दाखवतो त्याला व्हिडिओ कॉल करून. पिंक्यान आणल्यानं वळी म्हणतात ना कोबीचे गड्डू. काहीतरी काय म्हणा कोबीचे गट्टू का कोबीचे गड्ड्या आला काय लागो पंचगुड्डे झाले म्हणतात. घे पाणी मग ना तू खायला तुका काय आधी आम्ही नाही काय असा ह्याचा नाव तळून जातो. उलट चांगला होता पप्पानी गेले आणि गड्डे. नाही ना. कोबीचे गड्डू. हो भेटा खादार पुंगेने आता त्या- जर थांब थांब अख्ख्या पंचक्रोशीत फळ्यांची भजी गेले पण आता सोड बाजूक सोड. ही जर रेसिपी भारीतली झाली तर पुणग्या हरलंस तू. नाव खराब केलं. या पुंग्याने पिंग्याला हात खाल्लाय हा होती रेसिपी. हा उद्यापासून जेवू शकत नाही. उद्या तोंडाकडे चव येणार नाही. हीच चव राहणार कायम. हे चवीला त्यांना काय काय केलं सोना जरी बनवलं नाही हा तरी त्यांना गोडच लागणार नाही. हा. यात पान कमी पडता. हे पान केळीचा घाल. घाल केळीचा पान. केळीचा घाल. घाल केळीचा. गा केळीचा नाही ते खाऊची दोन पान येतोय. खाऊची पानं हे बा पप्पा खातात तिघी. ती घालतो. जाऊया होते का नसताना शिरा पडली तर याकवणार त्याला आता दोन पोहायचे खोबरा कातून घालायच्या मध्ये दुडचं ना. तर खोबरा उरला तर घाल. ते बरोबर नाही. यात तुमका काय ते दुसरे मिरची असतात ते त्याच्यात खोबराने भरायचा त्या भारी सगळा लागतं. करूचा होता पण तिनं ती भाजी सगळी ते मटर अंड्याची त्यासाठी होती. तिनं उलटा केल्या ती मटरची भाजीच खूप मोकळी झाली. हे बघ, कळलं? अगो त्याच्यात टमॅटो मटर बटाटे असा तर करून आलूचा सारखा करूचा होता का कोबी आणि ते वडे भाजूचे होते. पिंक्या वळवण्यात नाही इला तर पिठच लावू घेतल्या ना. आता सकाळपासून पिठच लावता. पुढे लाव यो पुढे लाव. तुला किती वाटतं? सकाळी 5 वाजता येईल. 5 किती वाजता येईल गो 10 वाजता. घे पाणी घाल. दुसरा इले पाणी घे त्याच्यात. कापलंय बाबू. तर ताई काय वाटतंय तुम्हाला आज कपाळाला हात कशाला लावताय तो दुखतं अरे हे उकडूचे नाही हं. मग शिजत घालूचे तेलात टाकूचे डायरेक्ट कढईत. असा डायरेक्ट होय हो. तास नेमका सांगितलं. हो या ही उकडून घेतलेला आणि ह्या टाकल्यावर त्याला कुरकुरीत होणार. कोणती भाजी शिजत पीठ हे अख्खे शिजत टाकणार तुम्ही नाही नाही अख्खे नाही गो. कापून. कापून हा आधी एक कापारी तळा मग मी बघते का. हा, म्हणून तर त्याला तळा वापा गोय. एक कापात तळाने खाऊ हकले माझ्या रेवा. मी म्हटलं सांगते. तुमका नाही गो चवीचा या माझ्याशिवाय नाही कोणाक जमणार. काय मीठ लागला पीठ लागला हे मी बघू गो शकतो. ती जरा वापरून पुणग्याक माहिती आहे. म्हणजे ते कापणार नाही म्हणून म्हणलं आता. सांगतंय आपलं तर खरं मी नाही. तास सांगतो. हा, पीठ येतं का बाहेर मग वापरते. पीठ वापरल्याशिवाय मग उगीच पिंक्याने वळवण्यात क्लास घेता जेवण करूचो. मी नाही मी आपल्या डोक्यानं चालवते. तुम्ही इथे आईकडे द्यावा 5 मिनिटात तुमका देत सगळ्याचं बरोबर करून. वापरू वेळ लागत नाही. ती 2 तास काढली. चाळत हा? नाही. औषध वेळ टाकायचा होतो रेसिपी कधीच खाऊन मोकळा. ही बघणार नाही करणार तुम्ही का? 7 पाच रंबा घरात नाही पाण्याचा थेंब त्याच्यापैकी कसला काय मी एकटेच करणार एकटेच करणार. 7-5 रंबा घरात घरात ना नाही पाण्याचा पाण्याचा थेंब. थेंब. घरात पाणी नाही की मगाचं पाणी उगाच ओतून टाकलंय मी. ढवळ्याच्या शेजारी पवळा बांधला तो टोपातलं पाणी पान नाही पण घ्यायचं. गुल लागला. कोणाक लागलो गुण तुका पुणग्याक लागलो असं म्हणा. ढवळ्याच्या शेजारी पवळा बांधला आणि वाण पुणग्याला नाही वाण नाही पण गुण लागला. कोणाचो हो पिंके. बर झालं बर. बर आपण ह्या ट्रायसाठी गेला आपण पुढे बघूचा. कोबीच्या गड्डू वड्या. कसल्या वड्या कोबीच्या गड्डू वड्या. बाय किती जण टेस्ट साठी किती जण थांबली होत दे गोबीचे की गड्डू. पप्पाने आमच्या रेसिपी आणल्याने कोबीच्या गड्डू वड्या. गड्डू. आधी पूनमला टेस्ट करून देणार आज. पुणग्या परत म्हटलंय ती पुणग्या नवली पुणग्या ठेव. की म्हणतात पुणग्या म्हणतात तू. तेवढं चांगलं पूनमताई नाव आहे. साडी घाल. तो वाफेसाठी ठेवलेस काय मग ताई कसं वाटतंय तुला. तू स्वतः रेसिपी बनवतेस पप्पाने दाखवल्याप्रमाणे. म्हणजे उकडूक वेगळा पीठ लावूक वेगळा पप्पा काय ती पाना घालूक खाणार मी वेगळा. म्हणून आम्ही तसा केलंय. तर अशा प्रकारे मोठी कर. लांब काप नाही तर सगळा त्याचा बाहेर घेतला लांब काप. लांब म्हणजे जवळ
धर का नाही तर लांब काप आणि जवळ काप करतो काय सुरिया मग तशीच असतं आता अशा चिली सुरी आहे तुका काय नवीन काय सुरी काय बाबा अशी चिली आहे ग तो कांदा कापायची सुरी आहे तुला काय समजत नाही का सुरी रे आहे सगळा हाडा मासा आहे तरी द्यायचा बुतूरचा म्हणून सांगते तुका पिंक्या काय एवढा फालतू वाटला का बाईला एकदम भारीतला माणूस आहे काय रे हाड मासलीला काय रे झाला रडा सुरीपेक्षा आडायला येता मस्त का हवा तुका घे ती सुरी दुसरी काय हव्या जेवतो हिंग जेव बोलव सूर्य धार काढतो मग धार काढून केला पण हा सरळ सांग हा स्पेशल काय आहे मग तुझ्या वाटाण्याची भाजी ना आवडीची पिठी वाटाण्याची भाजी पिठी भात नाही वाट भाजी हा आणि भात काप लवकर बघूच्या बाबा ते का नाही आहे बाबा आहे बाबा कोणा या आडाळ्या काप आडायन कापून झाले गड्डू झाले भाकरवडे झाले त्याचे घरी येऊ का नंदन मग काय म्हणतोस गोल धरणार चपलेट किती बंद झाले काय नको मी नारळ घेऊन पाया पडतोय खरोखर नारळ पाया घेऊन पडतोय लहान आहे तो आता घोडं झाला. तुला कायम कंट्रोल येता काय गो हो कंटाळा हे का आपण घे बाजूक राहू राखी बांधून दिला असता थांब मग ही राखी बांधताना काय भांडण नव्हतं आता कसं कायचं काय भानगड काय झाली बाबू आता जेव बाकाव मी जेवली ना कधी वागडा तकडे वागडा न्याय केला भांडलं काय ते पिंक येता बघ जा मी जेवण घरात वाटेल ती कोणता आचारायचं का कसं होणार बघा याला तू कोणाचं सांगतात हे? तुका ठेवलेला. कोणाचं सांगतं कोणाचं हा काय वास चांगलं ते तो व्हिडिओ कर आणि माका टाक माझ्या म्हणजे तू काय स्वतः घ्यायचा मस्त की तो व्हिडिओ मग कसं वाटलं वास भारी लो पप्पा खरंच मागे काही येत पण नाही तू का नाक चोनला नाक तुझा चोनला काय बनवतात त्या कोबीच्या नंदन का घालगो तर अशा प्रकारे कोबीच्या काय बालू काय गो काय गो बालूचे नाही कोबीचे कोबीच्या वड्या कोबीचे काय हो गड्डू कोबीचे गड्डू तयार होत आहे आणि पूनमला आज जर पप्पा ही रेसिपी करून जिंकले तर पूनमला लिटर करणार उद्यापासून तर आता स्वतः पूनम ताई आमची टेस्ट करते हे बघा तशी भाजून देत वाटतं करतो ना टेस्ट करून माका सांग जरा तरी मी पुढचं सांगते मी तांबेला गरम का लवकर चष्म्याक वाप लागतली मग जातली ते तेल लागतं सगळा वाव वा खरोखर भारी झालीत की नाही तर सांग मस्त खरा सांगतोस की खोटं काय तर सांग पप्पा एक नंबर मी बघते वाई जरा मी बघितलंय की सांगू शकते काय तर असता पप्पा तुम्ही जिंकणार आहात थांबा जरा वाईट कुरकुरीत होऊन दे मग त्यांना टेस्ट येणार आहे पप्पानी बनवले आमच्या कोबीच्या गड्ड्या हा कोबीच्या आलू बनतात ना नाही का कोबी आलू म्हणतो आलू म्हणजे बटाटा अरे कोबीच्या पानाच्या फेंदुरल्या म्हणून सांग काय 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 कोबीच्या पानाच्या फेंदुरल्या पेंदुरले मित्रांनो कॅमेऱ्याची चार्जिंग संपत आहे तर आपण इथेच थांबूया पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओत तोपर्यंत नंदन कवायचं रडूचा काम आता मोठा करतोय मी आता हे पुष्पाक दिगे दोन रागान बघता हो बघा हो का तर मित्रांनो इथे थांबूया व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा तुमच्या काय बोलण्या खाऊच्या नादात तुमका सांगण्याच्या नादात नाही तर माका सांगायचा लागता मी बोला गेला की तू बोलणार मी बोलत नाही चष्म्यामुळे त्या कवायच गोंधळाक होता बोलताना चष्मा वाईट तो वाकडू लागलो तो सरळ कर लवकर लवकर पटकन शेअर करा सबस्क्राईबर करा आणि बेल आयकॉन करा तर चला मित्रांनो इथे थांबूया पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत गरमा तोपर्यंत बाय बाय